नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कोण उधळणार गुलाल, सत्ता संघर्षाचा उद्या फैसला। पाताडे कुटुंबियांची मंत्री नितेश राणेंनी घेतली भेट। आणि ट्रॉलिंगद्वारे मासेमारी करणाऱ्या कर्नाटकातील मालपी नौकेवर कारवाई। आता पाहूया सविस्तर बातम्या। आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन सावंतवाडी शाखेच्या वतीनं रविवारी 21 डिसेंबरला शहरात भव्य भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय। राणी पार्वती देवी हायस्कूलच्या सभागृहात सायंकाळी 5 ते रात्री 9 या वेळेत हा सोहळा रंगणार असून या निमित्तानं आध्यात्मिक विचारांची मेजवानी भाविकांना मिळणार आहे। शाखेचे प्रमुख या ठिकाणी आहेत, त्याच्यामध्ये हे नसलेले आहेत, त्यांचं नाव आहे सहस्रनाम प्रभूजी आणि ते संपूर्ण महाराष्ट्रामधले प्रमुख जी मंदिर आहेत, पंढरपूर आहे, त्याचबरोबर देशातलं मंदिर आहे कृष्ण बलराम मंदिर किंवा आपलं सावंतवाडी सेंटरची पण ते प्रामुख्याने जबाबदारी स्वीकारतात। ते गुरुकुलचे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर त्यांनी भारतात आणि अमेरिकेमध्ये सुद्धा प्रचार केलेला आहे आणि गेली 50 वर्षाहून म्हणजे लहानपणापासूनच गुरुकुलात असल्यापासूनच ते प्रचार कार्यामध्ये सहभागी आहेत आणि इस्कॉनचा प्रामुख्याने प्रचार करतात। वेगवेगळे मोठमोठे उत्सव साजरे करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे। त्याचबरोबर त्याच्याबरोबर बसलेले आहेत राधा शरण प्रभूजी, जे ब्रह्मचारी आहेत। राधा शरण प्रभूजी, शरण प्रभूजी ते ब्रह्मचारी आहेत। ते पदयात्रेमध्ये होते, इस्कॉन इचलकरंजीमध्ये त्यांनी सेवा केलेली आहे आणि त्याचबरोबर आता इस्कॉन सावंतवाडीमध्ये ते सेवा देत आहेत। त्याशिवाय आमच्या इस्कॉन सावंतवाडीचे व्हाईस चेअरमन आहेत प्रकाश रेडकर। प्रकाश रेडकर हे निवृत्त शासकीय अधिकारी म्हणून त्यांनी आपली सेवा बजावलेली आहे आणि त्याचबरोबर ते जाऊ देवाच्या गावा आणि त्याचबरोबर समाजामध्ये वेगवेगळ्या लोकांना भेटीगाठी करून आमच्या संस्थेचं महत्त्व पटवून देण्याचं कार्य ते करत आहेत। त्याचबरोबर त्याच्या बाजूला राजेश वाडकर, आपण सर्वजण त्यांना परिचित आहातच, तर ते आमच्या या संस्थेचं सचिव पदाचं कार्य करत आहेत। त्याच्या बाजूला आहेत उदय भराडी आणि ते या आमच्या संस्थेचे सावंतवाडीचे सदस्य आहेत। मागे बसून देवकीपुत्र प्रभूंनी पुढे यावं। देवकीपुत्र प्रभू हे सुद्धा आमच्या देवकीपुत्र प्रभूजी हे काही आध्यात्मिक नावं आहेत आणि त्यांची भौतिक नावं वेगळी आहेत। म्हणजे दीपक भराडी त्यांचं नाव आहे, माझं नाव आहे वसुश्रेष्ठ दास, भौतिक नाव माझं विजय राहुळ आहे आणि मी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो आहे। तर 21 तारखेला राणी पार्वती देवी हायस्कूल या ठिकाणी भजन संध्या नावाचा एक मोठा भव्य आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज हे येत आहेत। लोकनाथ स्वामी महाराज यांचं गेल्या 50 वर्षाचं खूप मोठं कार्य इस्कॉन संस्थेसाठी आहे। त्यांनी वेगवेगळ्या देशामध्ये हरे कृष्ण संस्थेचा किंवा भगवान श्रीकृष्णांच्या भगवद्गीता भागवतचा प्रचार केलेला आहे। विठ्ठलाचे अभंगवाणी त्यांनी जगभर नेलेली आहे। पदयात्रेच्या माध्यमातून जवळजवळ 4 लाख किलोमीटर भारताची यात्रा जी आहे ती त्यांची पदयात्रा त्यांनी सुरू केलेली आहे, त्याच्यामधून झालेली आहे। त्याच्यासाठी त्यांना गिनीज बुकमध्ये पण त्यांची नोंद झालेली आहे। त्याचबरोबर झूम मीटिंग किंवा झूम टॉक शो नावाचा एक सकाळी त्यांचा कार्यक्रम होत असतो, तो सुद्धा गेली नियमित 8 वर्ष चालू आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यांची वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे। त्याशिवाय लोकनाथ स्वामी महाराज, जर आपण पंढरपूरला सगळेजण जाणारे आहातच, पंढरपूरमध्ये जो प्रभुपाद घाट बांधलेला आहे त्याच्यामध्ये लोकनाथ स्वामी महाराजांची प्रमुख भूमिका आहे। वेगवेगळ्या भारतामध्ये 25 ठिकाणी भव्य अशी मंदिरं त्यांनी उभा केलेली आहेत। त्याचबरोबर पंढरपूरमध्ये सुद्धा भूवैकुंठ प्रोजेक्ट हा जवळजवळ 150 कोटी रुपयाचा मोठा एक मंदिर आणि त्याचबरोबर आध्यात्मिक केंद्र असा एक खूप मोठा प्रोजेक्ट ते राबवत आहेत। जवळजवळ त्यांचे 10,000 शिष्य संपूर्ण जगभरामध्ये आहेत आणि असे लोकनाथ स्वामी महाराज या कार्यक्रमासाठी प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत। तर
त्याचबरोबर त्यांचे शिष्य श्रीकृष्ण चैतन्य स्वामी महाराज जे आहेत ते अमेरिकन आहेत, ते सुद्धा त्या दिवशी येतील. त्या दिवशी ते कीर्तन करतील, त्याचबरोबर मार्गदर्शन सुद्धा आपल्या सर्वांना करणार आहेत. आणि त्याचबरोबर आणखी इस्कॉनची बरीच जी मंडळी आहेत, मोठी जी वरिष्ठ भक्त आहेत, ते सर्वजण या कार्यक्रमाला येणार आहेत. असा एकंदरीत कार्यक्रम आहे. सगळ्यांसाठी महाप्रसाद आहे आणि फुल आध्यात्मिक भक्तिमय असं वातावरणात हा दिव्य असा कार्यक्रम साजरा करण्यात येणार आहे. विजय हा महायुतीचाच होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाविकास आघाडी औषधाला शिल्लक राहणार नाही. प्रदेश पातळीवरील निर्णयानुसार निवडणुका लढवल्या, वैयक्तिक नाही. निवडणुका संपल्या, 21 तारीखला एकत्र गुलाल उधळू, त्याचीही मजा घ्या, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. उद्या नगरपालिकेचे निकाल लागतात, कसं बघताय सगळ्या निकालात? नाही, जिथे जिथे सगळं महायुतीच जिंकणार. जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार. का महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का साहेब? औषधासाठी ना. तुम्हाला उभाटा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष दिसलं का? नाही. दिसला ना तुमच्या टीव्हीवर? शिवसेना किंवा भाजप, बस. मग पण साहेब, निवडणुका शिवसेना भाजप अशा एकामेकाच्या विरोधात लढल्या गेल्या. अहो, आम्ही मैत्रीपूर्ण लढणारे लोक आहोत, प्रगल्भ लोक आहोत. आज दिसलो का नाही, एका जीप मध्ये आलो की नाही इथे, ते मी टपावर बसलो लोक वेगळं. मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत. आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही. आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत. प्रदेश पातळीवर काही जे निर्णय झाले त्या अनुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या. निवडणुका संपल्या. आता उद्या 21 तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही, त्याची पण मजा घ्या तुम्ही. सर, तुम्ही हत्ती संदर्भात प्रश्न उपस्थित केला की हत्तींचा बंदोबस्त झाला पाहिजे, तर त्या संदर्भात सरकार पातळीवर किंवा वन विभागानं काय उपाययोजना केल्या जात आहेत? आता वन विभाग आणि HPC हाय पॉवर कमिटीच्या इकडे ते सगळा रिपोर्ट पाठवलेला आहे. कर्नाटक, तमिळनाडू च्या इथे हत्ती कसं नियोजित पद्धतीने राहू शकत नाही असं त्याच सरकारने आम्हा लोकांना महाराष्ट्राला कळवलेलं आहे. म्हणून आता महाराष्ट्राच्या पातळीवर आम्ही काय करू शकतो? मग वंतारा आमचा पर्याय आहे का? महाराष्ट्रात दुसरा एकंदरीत आपण पर्याय उभा करू शकतो का? या बाबतीचा विचार महाराष्ट्र सरकारच्या पातळीवर वन खात्याच्या माध्यमातून आणि आमच्या गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण बसून त्याच्यावर मार्ग काढण्याचं काम आमचं सुरू आहे. लवकरात लवकर त्या बाबतीमध्ये ठोस उपाय, असा उपाय आम्ही निर्माण करायला प्रयत्न करतोय जो कायमस्वरूपी जाईल. आता नुसतं एका हत्तीपर्यंत विषय नाही, आपल्याकडे विविध प्रकारचे अन्य प्राणी पण आहेत. मग त्यांनाही एकंदरीत कसा तो तोडगा आपण काढू शकतो. आमच्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं झू ना, वन प्राण्यांसाठी एक चांगलं झू आम्ही कसं उभं करू शकतो, त्याही दृष्टिकोनातून प्राणी संग्रहालय ज्याला म्हणतो कसं उभं करू शकतो, त्या दृष्टिकोनातून आमचा तोही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे आहे. म्हणून मी असो, केसरकरजी असो, मोठे राणेसाहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळेजण जे सरकारचे प्रतिनिधी आहोत ते सगळे एकत्र मिळून वन प्राण्यांचा जो त्रास आहे तो कायमस्वरूपी थांबवता कसा येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. एक चांगले कौतुकाची बाब आमचं वन खात्याचं करायला पाहिजे की गेल्या काही महिन्यामध्ये जवळपास 1000 माकडं आम्ही वन खात्याच्या माध्यमातून पकडून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने दिलासा दिलेला आहे. ती मोहीम आजही सुरू आहे. बिबट्याच्या जिथे जिथे आम्हाला तक्रार येते 48 ते 72 तासामध्ये आमच्या वन खात्याच्या माध्यमातून ते बिबटे पकडले जातात. आता कालच कोंडा या भागामध्ये पकडलं गेलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीचे विविध प्रयत्न आमचे सुरू आहेत. कायमस्वरूपी या हत्तींचा आणि याचा तोडगा कसा काढावा त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकरांचं कौतुक केलंय. सावंतवाडी येथील कार्यक्रमात ते बोलत होते, पाहुयात. सिंधुरत्न योजना जी सन्मान्य दीपक केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, या योजनेमार्फत केसरकर साहेबांच्या एकंदरीत चांगल्या नियोजनामुळे सिंधुदुर्गाच्या ग्रामीण भागामध्ये विविध पर्यटन प्रकल्पाची सुरुवात आणि निधी उपलब्ध करण्याचं काम त्या योजनेच्या माध्यमातून झालेलं आहे. आमच्या वैभववाडीमध्ये असलेलं ग्लास पूल, इकडे असलेलं ह्या फुलपाखरू प्रकल्पाबरोबर आता इथे ट्री हाऊस म्हणजे मेन गेट बांधणं, सगळे जे सुविधा, त्याच्यामुळे फुलपाखरू प्रकल्प महोत्सवाच्या बरोबर हा पूर्ण भाग पर्यटनाच्या माध्यमातून विकसित कसा होईल याची पुरेपूर काळजी आणि नियोजन केसरकर साहेबांनी सिंधुरत्नाच्या माध्यमातून घेतली होती. आणि त्या अंतर्गत हा फुलपाखरू महोत्सव
तर दरवर्षीप्रमाणे आधी वर्षी साजरा झालेला आहे. गेल्या वर्षी 600 ते 700 पर्यटक इथे येऊन गेलेले आहेत. मला विश्वास आहे की ह्या एकंदरीत अजून चांगल्या नियोजनामुळे, ट्री हाऊसमुळे त्या येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येमध्ये दुपटीने वाढ होईल असं माझा ठाम विश्वास आहे. साहेब, सिंधुरत्न योजना अभयारण्यासाठी त्यावेळी जागा वजन खात्याने बघितली होती, पण त्याचा पुढे काही नाही, तो मूळ संकल्पना केसरकर साहेबांची होती. त्या बाबतीमध्ये 2 बैठका झालेल्या आहेत. त्याही बाबतीमध्ये लवकर निर्णय घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. साहेब, सिंधुरत्न योजना म्हणतात ते नेमकं कुठे हा? असेल? प्रस्तावित जे झोपार आता त्याचे 2-3 स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. खर्चही आहे. आता तो वन खात्याने ती माहिती आम्हाला, त्यांचा सर्व्हे सुरू आहे. ते 2-3 स्पॉट कुठले आहेत ते आज न सांगता फायनल जेव्हा आमचा सर्व्हे होईल तेव्हा तुम्हाला पूर्ण माहिती आम्ही त्या निमित्ताने देऊ. साहेब, सिंधुरत्न योजनेतनं चांगले प्रकल्प झाले म्हणतात, पण राज्य सरकारने सिंधुरत्न योजनेची चौकशीचे प्रस्तावित केलेली आहे. त्या पारदर्शक पद्धतीने चालवलेल्या योजना बाबतीची चौकशी कोणालाही हरकत नाही. ती सगळी माहिती केसरकर साहेबांनी तेव्हा दिलेली आहे. आमचा प्रयत्न आहे लवकरात लवकर ती योजना सुरू कशी करता येईल त्यावर आम्ही पावलं टाकतोय आणि लवकरच तुम्हाला आम्ही गोड बातमी देऊ. आणखी कोणाच्या मुलाचा बळी डॉक्टरांच्या माध्यमातून जाऊ नये अशी त्यांनी एक रास्त अपेक्षा व्यक्त केलेली आहे. बघा, वडिलांची भावना आणि जी काही स्टेटमेंट तिने दिलंय, कारण ते स्वतः तिकडे होते. नेमकं ऑपरेशन कोणी केलं, नेमकी सर्जरी कोणी केली, घाई गडबडीने कोल्हापूरला का पाठवलं गेलं, ॲम्ब्युलन्सची कशी तयारी केली गेली, ती कोल्हापूर जाईपर्यंत 70% तिला डॅमेज झालेलं ऑलरेडी आणि 30%ची ट्रीटमेंट करण्यासाठी ती कोल्हापूरला गेली. हे सगळं जो अनुभव तिच्या वडिलांनी सांगितलंय त्या माध्यमातूनच पुढे चौकशी करण्यासाठी आग्रह मी यंत्रणेला करणार आहे. कारण का बाकी सगळे तर तिथे नव्हते, वडील नातेवाईकच तिथे होते आणि जे काही वडिलांना सांगितलं जात होतं ते त्याप्रमाणे वागत होते. म्हणून तुम्ही बोलतो डॉक्टर हे देवाप्रमाणे असतात. त्या क्षणामध्ये ते देवाच्या रूपाने आलेले डॉक्टर ते जे बोलतात आपण करायला तयार असतो, पण त्याचा अगर गैरफायदा घेतला जात असेल तर ह्या बाबतीमध्ये शासन नक्की होणार. कारण का शेवटी कोणाच्या तरी जीव गेलेला आहे ते. जे राजकारण किंवा कोणाची बदनामी करणं, कोणाच्या विरुद्ध षडयंत्र करणं हा नंतरची गोष्ट आहे. त्यांची मुलगी परत येणार आहे का, आणि मग त्यांनी कोणी निष्काळजीपणा केला, का निर्णय घेतला गेला, का तिला कोल्हापूरला पाठवण्यात आलं, आणि त्याच्या मागचं तिच्या मागचे काय कारण आहेत. बघा, त्याही डॉक्टरांवर कोण अन्याय करणार नाही, पण चूक झाली आहे ना, इथे चूक झालीच आहे. मग त्यावर काय करायचं असेल तुम्ही टप्प्याटप्प्याने पाहाल. साहेब, डॉक्टर नागवेकरांचा दवाखाना फोडण्यापूर्वी तेथील महिला डॉक्टरांनी चप्पल भिरकावलं, त्यामुळे जमाव भडकलेला होता आणि त्यामुळे ही घटना आणखी वाढली. दखल आमच्या पोलीस यंत्रणेने घेतली. शेवटी चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये हे सगळे व्हिडिओ तपासले जातील. जेव्हा जमाव बोलत होता, ठीक आहे, उद्रेक झाला म्हणजे चर्चा करत होता, पण चप्पल फिरकवण्याची काय गरज, चप्पल दाखवण्याची काय गरज, या सगळ्या गोष्टी चौकशी होणार ना. शेवटी कायद्याचं काम करणारच आहे. कोणी याच्यातून सुटणार नाहीये. कोण गरीब आहे म्हणून त्यांना पाहिजे तसं वागवाल असं कुठल्याच चौकटीत राहिलेलं नाही, ठेवलेलं नाहीये. म्हणून त्यांच्या घरातली मुलगी गेलेली आहे, माझी ही नैतिक जबाबदारी आहे ना न्याय देणं, आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून पावलं उचलले जातील. तर यामधून खाजगी हॉस्पिटलमध्ये दरपत्रक पेशंट तपासणी ओपीडीची असतील म्हणा किंवा आयपीडीच्या सर्व ट्रीटमेंटचे जे कुठल्याही हॉस्पिटलमध्ये दिसून येत नाही. पालकमंत्री म्हणून आपण अशा प्रकारचं काही बॉम्बे नर्सिंग ऍक्ट आहे, त्या ऍक्टच्या प्रमाणे प्रत्येक प्रायव्हेट डॉक्टरनी आपल्या पद्धतीने तिथे दराचे डिस्प्ले करायचं असतं. जेव्हा ती कमिटी येते तेव्हा ते फोटो काढण्यापुरते काही, सगळे नाही, फोटो काढण्यापुरते काही डिस्प्ले करतात आणि मग ते गेल्यानंतर परत तो बोर्ड गायब होऊन जातो. आता एका ट्रीटमेंटला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अगर कोण दर आकारत असेल तर सगळ्या बाबतीचे कायदे आहेत आपल्या देशात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अंतर्गत कायदे आहेत. बॉम्बे नर्सिंग ऍक्ट सारखा एक इफेक्टिव्ह कायदा आहे आणि त्यावर निश्चित अभ्यास करून ह्या सगळ्या गोष्टी ती आचारसंहिता कशी लावायची त्या दृष्टिकोनात पावलं उचलू ना आपण. तर पुढील तपासामध्ये त्यांच्याकडनं असं म्हटलं त्यावेळी ते निवेदन दिलं होतं डॉक्टरांच्या संघटनेकडनं की पोलिसांनी आपल्या सोयीनुसार कलम लावलेले आहेत. खंडणीचा त्यांनी गुन्हा दाखल केला नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि तशी त्यांची मागणी आहे. खंडणी कोणाकडून मागितली माझा मुद्दाच तोच आहे, कारण का तेव्हा मी सगळ्यांच्या संपर्कात होतो. मग माझं पण नाव टाका ना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये. तुम्ही तर कारण मी तर फोनवर होतो. मी संजय देसाई, संतोष कानडे आणि तिथे एक पत्रकार पण उपस्थित होते. पत्रकार पण होते त्या कॅबिन मध्ये डॉक्टर साहेबांना. मग खंडणी कोणी मागितली? मग मी केलेली मदत ती खंडणीची मदत होती का? याचं उत्तर मिळाले पाहिजे ना. माझं एवढंच म्हणणं आहे की वातावरण कोणीही चिघळू नये, काही गरज नाही. सावंतवाडीचा कोणतरी उठतो आणि पत्रकार परिषदेमध्ये काहीतरी बोलतो. खंडणी म्हणजे काय? हे आमचे फार साधे लोक आहेत आमच्या कासडे या भागातले. हे लोकांना खंडणी आणि हा विषय हे लोकांना मागायची गरज नाही. हे दिवस रात्र मेहनत करून आपलं पोट भरणारे लोक आहेत, अतिशय प्रेम करणारे लोक आहेत. तेवढे ह्यांच्याच जोरावर आपण मोठे होतोय ना. आम्ही राजकारणी होतोय, कोण डॉक्टर बनताय, कोण उद्योजक. हे लोक ह्यांच्याच आशीर्वादामुळे आहे. मग खंडणीचा विषय येतो कुठे? मी त्याचा स्वतः विटनेस आहे. कोणाला बोलायचं माझ्यासमोर बोलून दाखवावं ना. मी आहे पोलिसांच्या बरोबर. मी सांगतो काय असेल खंडणीचा काय अर्थ असतो. तो गरीब कुटुंब आहे, त्यांना मदत करा हे सांगणं म्हणजे खंडणी नाही. खंडणी नाही.
शेवटपर्यंत सगळं घेऊ ना तिला हळूहळू शूटच घेत चाललं हळूहळू चाल एकदम हळूहळू चल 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 एवढ्या गचके मारू नको एका लेवलमध्ये चल सेंटर क्लास हां आहे बघ ओके चॉकलेट घेऊन आहे नंतर घेऊया व्हेरी आता माझ्या मनात जाय चल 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 भाई
वेंगुर्ले नगर परिषदेच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. 4 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार असून यानंतर निकाल जाहीर होणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी. वेंगुर्ले नगर परिषदसाठी 2 डिसेंबर रोजी पार पडलेल्या निवडणुकीची मतमोजणी ही उद्या 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून वेंगुर्ले तहसील कार्यालयामध्ये पार पडणार आहे. या मतमोजणीसाठी प्रशासनाची संपूर्ण तयारी ही पूर्ण झालेली आहे. नुकतीच मुख्याधिकारी वेंगुर्ले नगर परिषदचे मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांनी या ठिकाणी मतमोजणी केंद्राची पाहणी केलेली आहे. संपूर्ण जी तयारी आहे मतमोजणीसाठी ती पार पडलेली आहे. त्याचप्रमाणे या मतमोजणीसाठी प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, हे सज्ज झालेलं आहे. याबाबत जे एकूण ही जी मतमोजणी आहे ती एकूण 4 फेऱ्यांमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. कारण 10 प्रभागांसाठी 16 मतदान केंद्र ही होती. 16 मतदान केंद्रांवर मतदान झालेले होते आणि ही मतमोजणी जी आहे ती 4 फेऱ्यांमध्ये होणार आहे अशी माहिती या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा वेंगुर्ले तहसीलदार ओमकार होतारी, त्याचप्रमाणे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांनी दिलेली आहे. आणि संपूर्ण जी मतमोजणीचा जो कक्ष आहे तो वेंगुर्ले तहसीलदार केंद्रामध्ये पूर्ण नियोजनबद्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी 4 फेऱ्यांमध्ये 4 टेबल लावण्यात आलेले आहेत आणि याच्यावर ही मतमोजणी जी आहे ती पूर्ण होणार आहे. यात पहिल्या फेरीमध्ये आपल्याला प्रभाग 1 व 2 याची मतमोजणी केली जाणार आहे आणि यात प्रभाग 1 व 2चे जे विजयी उमेदवार आहेत त्यांची नावं जाहीर केली जाणार आहेत. त्याचप्रमाणे दुसऱ्या फेरीमध्ये प्रभाग 3 व 4 यांची या ठिकाणी मतमोजणी होणार आहे आणि त्याचे विजयी उमेदवार जाहीर केले जाणार आहेत. तिसऱ्या फेरीमध्ये प्रभाग क्रमांक 5, 6 व 7 यांचे जे निकाल आहेत ते जाहीर केले जाणार आहेत, त्यांचे उमेदवार जाहीर केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे चौथ्या फेरीमध्ये प्रभाग क्रमांक 8, 9 व 10 असे याचे निकाल जाहीर होऊन शेवटी नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे निकाल जाहीर केले जाणार आहेत. साधारणतः सकाळी 10 वाजल्यापासून ही मतमोजणी या ठिकाणी वेंगुर्ले तहसीलदार कार्यालयात सुरू होणार आहे आणि असा अंदाज आहे की पुढील 2 तासातच संपूर्ण जो निकाल आहे तो जाहीर होईल. कारण संपूर्ण जे चारही जे टेबल आहेत याच्यावरची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर नगराध्यक्षपदाचे जे विजयी उमेदवार हे जाहीर केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे या संपूर्ण मतमोजणी दरम्यान ही मतमोजणी शांततेत व्हावी, तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जे पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी आहेत त्यांच्या वतीने 8 पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे 65 पोलीस अंमलदार व 39 होमगार्ड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संपूर्ण परिसरामध्ये जे 8 पोलीस अधिकारी असतील, 65 पोलीस अंमलदार असतील व 39 होमगार्ड असतील यांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. 2 डिसेंबरला ही मतदान झाल्यानंतर ज्या मतदानाच्या EVM मशीन ज्या आहेत त्या संपूर्ण बंदोबस्तात याच ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये ठेवण्यात आलेला होता आणि याची उद्या ही मतमोजणी होणार आहे. यासाठी सुद्धा मोठा पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची किंवा निवडणूक आयोगाची ओळखपत्र असतील त्यांनाच या मतमोजणी केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे जे उमेदवार असतील, उमेदवारांचे प्रतिनिधी असतील त्यांना वेगळी बैठक व्यवस्था ही त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच जे आतमध्ये मतदान मोजणी केंद्रात जे जाणार आहेत उमेदवार असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील त्यांना त्या ठिकाणी आपला मोबाईल फोन घेऊन जाण्यास परवानगी नाही आहे.
त्याच्यामुळे आतमध्ये मोबाईल फोन घेऊन जाता येणार नाही आहे. त्याचप्रमाणे असं एकंदरीत जे आहे ते नियोजन करण्यात आलेले आहे. बाकीचे जे प्रत्येक पक्षाचे असतील किंवा जे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, त्यांच्यासाठी जे तहसील कार्यालय आहे त्याच्या बाहेरच्या गेटकडे त्यांची व्यवस्था ही दोन्ही बाजूला करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे इतर कोणालाही या मतमोजणी केंद्रात प्रवेश मिळणार नाही आहे. फक्त ज्यांच्याकडे ओळखपत्र असतील निवडणूक आयोगाची त्यांना आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. मात्र आतमध्ये प्रत्यक्ष ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी मोबाईल फोन घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आलेली आहे, अशी माहिती या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार ओमकार उतारी, त्याचप्रमाणे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांनी दिलेली आहे. प्रशासन उद्याच्या मतमोजणीसाठी सज्ज झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उद्या मतमोजणी झाल्यानंतर कोण विजयी होईल, कोणाची सत्ता येईल हे आपल्याला उद्याच समजणार आहे. मात्र गेले 15 दिवसांपेक्षा जास्त काळ या ठिकाणी गेल्यामुळे अनेकांना उत्सुकता लागलेली आहे की कोण निवडणुकीत या ठिकाणी विजयी होईल, कोणाची सत्ता येईल. काही दिवस निवडणूक झाल्यानंतर या ठिकाणी काही दिवस शांत असलेलं वातावरण पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलेलं आहे. पुन्हा एकदा नाक्यानाक्यांवर चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहेत की उद्या होणाऱ्या मतमोजणीनंतर कोणाची सत्ता येईल, कोण उमेदवार निवडून येईल हे मात्र उद्याच या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या मतमोजणीचा आढावा घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर कणकवलीत पोहोचले. कणकवलीत 8 अधिकारी, 70 अंमलदार, 51 होमगार्ड अशी पोलीस यंत्रणा असणार आहे. यावेळी डीवायएसपी घनश्याम आढाव, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, कणकवली पोलीस निरीक्षक तेजस नलावडे उपस्थित होते. यावेळी स्ट्रॉंग रूम मतदान मोजणी कक्षाचा आढावा घेण्यात आला. कणकवलीमध्ये काही तासावर ही मतमोजणी होणार आहे. आपण बघितलं तर जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर आहेत, यांनी कणकवलीच्या मतमोजणी कक्षाला भेट दिली आहे. स्ट्रॉंग रूमचा आढावा देखील घेतला आहे. मतमोजणी कक्षामध्ये भेट देऊन मतमोजणीच्या अनुषंगाने काय काय नियोजन करावं लागेल त्याच्या सूचना आहे निवडणूक अधिकारी तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांना देखील दिल्यात. आपण पाहतोच स्वतः ते येथे सकाळी आले, पोलीस स्टेशनला भेट दिली, सुरक्षा कशा पद्धतीने असेल, यंत्रणा कशा पद्धतीने असेल हे देखील त्याची माहिती घेतली. त्यांच्यासोबत त्यांचे डीवायएसपी देखील होते, आढावसाहेब होते. त्यानंतर मग कणकवलीचे पोलीस निरीक्षक नलावडे साहेब देखील होते. आणि अशा पद्धतीने हे सर्व कामकाज उद्या कणकवलीची मतमोजणी सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. त्याच अनुषंगाने संपूर्ण ही पोलीस यंत्रणा असेल, महसूल यंत्रणा असेल, निवडणूक विभाग आहे, हे सज्ज असल्याचं दिसत आहे. पण आता काही तासावर निकाल येऊन राहिला आहे आणि त्यामुळे उमेदवारांची धाकधूक वाढत आहे, असं एकंदरीत आपल्याला इथे दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कणकवली तालुक्यातील घोणसरी हद्दीमध्ये सती मंदिर इथं बिबटा असल्याची माहिती नागरिकांनी वन विभागाला दिली. त्यानुसार वन विभागाच्या जलद कृती बचाव पथकाकडून घटनास्थळी धाव घेण्यात आली. त्या बिबट्याला पिंजऱ्याच्या सहाय्याने पकडण्यात आलं. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची तपासणी केली. त्याची प्रकृती स्थिर होती. मादी बिबट असल्याचं यातून निष्पन्न झालं. या बिबट्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. त्या बिबट्याला पकडून दुपारच्या सुमारास सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आल्याची माहिती वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांनी दिली. यावेळी वनाधिकारी फारिक, घोणसरी वनरक्षक शिवानी लोंढे, वनरक्षक अमोल पटेकर, फोंडाचे बाणे, जलद पथक कर्मचारी तेली, मयूर राणे, वनमजूर बागवे, राणे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजप विरुद्ध सर्व पक्ष एकत्र येत शहर विकास आघाडी अशी दुरंगी लढत झाली होती. या शहर विकास आघाडीत राज्यातील सत्तेतील शिंदे शिवसेना पक्ष सहभागी झाला. त्यामुळे यात रंगत पाहायला मिळाली. सर्वच उमेदवाराकडून सोशल मीडियावर विजयाचे दावे केले जातात. गुलाल आणि डीजेची तयारी सुद्धा केली जाते. याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी अवघ्या काही तासावर येऊन ठेपली आहे. त्यामुळे आता उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. तसंच बघितलं प्रशासन म्हणजे निवडणूक अधिकारी देखील आता सज्ज व्हायला पाहायला मिळत आहे. आपण बघतोय की कणकवलीमध्ये पोलीस यंत्रणा देखील अलर्ट आहे. 8 अधिकारी, 70 अंमलदार आणि 51 होमगार्ड हे उद्याच्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले. वेगवेगळ्या ठिकाणी हे असतील आणि पक्षांना देखील आपापली बाजू म्हणजे एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे कार्यकर्ते असतील, दुसऱ्या बाजूला कणकवली शहर विकास आघाडीचे म्हणजे कार्यकर्ते असतील. कारण दोन दुरंगी ही लढत कणकवलीमध्ये झाली होती आणि त्याच बाजूला बघितलं याच ठिकाणी उद्या मतमोजणी होणार आहे. कणकवली ही तहसील कार्यालय आहे, याच ठिकाणी उद्या मतमोजणी होणार आहे. मतमोजणी सकाळी 10 वाजता सुरू होईल. एकंदरीत 4 फेऱ्या होतील ह्या मतमोजणीच्या. 1 ते 5 ही पहिली फेरी, 6 ते 10 ही दुसरी फेरी आणि 11 ते 15 ही तिसरी फेरी आणि 16 ते 17 ही चौथी फेरी, असे 4 फेरी या मतमोजणी होणार आहे. आपण बघितलं तर प्रथमतः उमेदवार असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यांना आतमध्ये सोडलं जाईल, अन्य कोणाला सोडलं जाणार नाही. आणि याच ठिकाणी उद्या अशा पद्धतीचं वातावरण असेल की पोलीस बंदोबस्त असेल, बॅरिगेड लावण्यात येईल. त्यानंतर मग प्रत्येक पक्षाला ठरवून दिलेली ठिकाणं आहेत तिथे थांबावे लागणार आहे आणि पोलीस बंदोबस्त देखील वाढ केलेला आहे. एकंदरीत बघितलं काल पोलिसांनी पोलीस संचलन देखील केलं कणकवली आणि कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी एक संदेश दिलेला आहे. आपण एकंदरीत कणकवली नगरपंचायत निवडणूक ही आता 2 डिसेंबर झाली आणि 21 तारीखला आता मतमोजणी उद्या होत आहे आणि या मतमोजणी दरम्यान नेमका निकाल कोणाच्या बाजूला लागतो हे देखील पाहावं लागणार आहे. कारण दोन्ही पक्षाकडून आता गुलाल आम्हीच उधळणार अशी सांगितलं जात आहे. आपल्या नेत्यांचे स्टेटसला फोटो देखील लावले जात आहेत. पण आता नेमका गुलाल कोण उधळतं हे आता काही तासातच स्पष्ट होणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. सावंतवाडी नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी एकूण 6 उमेदवार रिंगणात होते. त्यांच्यासह 86 उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी आपलं नशीब आजमावलंय. निवडणूक निकालाचा फैसला रविवारी होणार असून राज्यभरात भाव खाणाऱ्या या निवडणुकीत जनतेचा कौल कुणाला मिळणार, विजयी गुलाल कोण उधळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. हे होमपिच असल्यानं शिवसेनेचे आमदार माजी मंत्री दीपक केसरकर तसेच भाजपकडून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह ठाकरे शिवसेना आणि काँग्रेसची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ठाकरे शिवसेनेकडून माजी खासदार विनायक राऊत, आमदार महेश सावंत यांनी या निवडणुकीत लक्ष घातलं होतं. मात्र स्वबळावर लढणाऱ्या काँग्रेसच्या मदतीला एकही वरिष्ठ नेता मैदानात उतरताना दिसला नाही. त्यामुळे निकालाकडे साऱ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 6 उमेदवार रिंगणात आहेत. यात भाजपकडून युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, शिवसेनेचे ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, ठाकरे शिवसेनेच्या सीमा मटकर, काँग्रेसच्या साक्षी बंजारी तर अपक्ष उमेदवारी दाखल करत अन्नपूर्णा कोरगावकर, निशाद बुराण यांनी शड्डू ठोकल्यानं कोण बाजी मारतंय, सावंतवाडीची कारभारीण कोण होतं याकडे लक्ष लागून राहिलंय. अपक्ष उमेदवार अन्नपूर्णा कोरगावकर यांच्या बंडखोरीचा फटका आणि अपक्ष निशाद बुराण किती मतं पदरी पाडून घेतात यावर राजकीय गणित अवलंबून असणार आहे. मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार ठाकरे सेनेच्या चिन्हावर लढले. बंडखोरी टाळण्यासाठी आटापिटा करूनही नेत्यांची डोकेदुखी कमी झाली नाही. त्यामुळे बंडखोरांचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. होमपिच असणाऱ्या माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक असून दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणेंनी सावंतवाडीत विशेष लक्ष घातल्यानं त्यांची ही प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे राज्यात भाव खाणारी या निवडणुकीत जनतेचा कौल कुणाला मिळतोय हे बघावं लागेल. ट्रॉलिंगद्वारे मासेमारी करणाऱ्या कर्नाटक येथील मासेमारी नौकेवर कारवाई करून ही मालपी नौका देवगड बंदरात आणण्यात आली आहे. या नौकेवर 7 खलाशी उपस्थित होते. 20 डिसेंबरला शनिवारी ही कारवाई करण्यात आली. महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत 14 वाव अंतरात या बेकायदा मासेमारी करणाऱ्या कर्नाटक राज्याच्या मासेमारी मलपी नौकेवर कारवाई करण्यात आली आहे. मत्स्य व्यवसाय विभाग सतत सजग असून परप्रांतीय नौकांमार्फत होणाऱ्या अनधिकृत मासेमारीला आळा घालण्यासाठी कठोर पावलं उचलली जातात. याच धोरणाअंतर्गत महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत 14 वाव अंतरात बेकायदा मासेमारी करणाऱ्या कर्नाटक राज्याच्या एका मासेमारी नौकेवर यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. सागरी हद्दीत अंतरावर नियमित गस्ती दरम्यान ही कारवाई करण्यात आली. यात मलपी नौका पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना शीतल गस्ती नौकेद्वारे ही बेकायदा मासेमारी आढळून आल्यानं संबंधित नौका जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेल्या नौका महारथी ही नौका मालक ज्योती एम हरिकांता यांच्या आहेत.
नौका ताब्यात घेऊन ती देवगड बंदरात सुरक्षितपणे आणण्यात आली. नौकेवर आढळून आलेल्या मासळीचा लिलाव प्रक्रिया सुरू करण्यात आली असून संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर अहवाल सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या न्यायालयात सादर करण्यात येणार आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी आपल्या खात्याचा पदभार घेतला त्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग सतर्क झालाय. ही कारवाई सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग सागर कुवेसकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. उल्लेखनीय बाब म्हणजे गेल्या महिनाभरातील ही परप्रांतीय नौकेवर झालेली तिसरी मोठी कारवाई आहे. किरण वाघमारे यांनी पदभार घेतल्यानंतर मागील 2 महिन्यातील ही 5वी कारवाई आहे. ही कारवाई किरण वाघमारे सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी यांच्या नेतृत्वाखालील पथकानं यशस्वीरित्या पार पाडली. त्यांना देवगड पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा रक्षक संतोष ठुकरुल, ठाकोजी खवळे, योगेश फाटक, अमित पानकर, स्वप्नील सावजी, सुजय जोशी यांचं महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलं. या नौकेत बांगडा, म्हाकुल आणि अन्य मासळी आढळून आली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कोण उधळणार गुलाल? सत्ता संघर्षाचा उद्या फैसला. पाताडे कुटुंबियांची मंत्री नितेश राणेंनी घेतली भेट. आणि ट्रॉलिंगद्वारे मासेमारी करणाऱ्या कर्नाटकातील मालपी नौकेवर कारवाई. बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.